नमस्कार, मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत टोमॅटोचा सार. त्यासाठी लागणारं साहित्य हे आपण बघूया. 6 ते 7 आपण टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत आपण. हे 15 ते 20 मिरच्या घेतलेल्या आहेत, शंकेश्वरी मिरच्या. हे आपण भिजवून घेतलेल्या आहेत. 1 ते 1.5 तास आपण या भिजवलेल्या आहेत. त्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे 1 नारळ खवून घेतलेला आहे, आपण किसून घेतलेला आहे. हे 18 ते 20 आपल्या लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आपण. हे फोडणीसाठी आपण लसूण घेतलेला आहे 4 पाकळ्या. हळद, मीठ आणि तेल, फोडणीसाठी लागणारं तेल. मग चला करूया सुरुवात आपल्या रेसिपीला. आता आपण जे टोमॅटो साराला जे वाटण लागणार आहे ते करून घेऊ. त्याआधी मी सांगते की आपण थोडेसे चिमूटभर असे धणे टाकलेले आहेत. जेव्हा आपण ह्याचं करतो, बांगड्याचं तिखलं करतो, तेव्हा आपण धण्याचा ह्याच्यामध्ये वापर करतो. पण टोमॅटो साराला चिमूटभर आपण धणे फक्त भिजत घेऊन टाकले आहेत, तेवढेच टाकायचे आहेत. आणि कोकम सांगायला मी तुम्हाला विसरले होते, तर आपण 2 कोकम घेतले आहेत. टोमॅटो आपण मस्त लाल घेतले, त्याच्यामुळे तो आंबटपणा येतो. थोडं 2-3च घ्यायचे. हे गावसून आणलेले आहे, त्याच्यामुळे 2च कोकम घेते मी. आता आपण वाटणाला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला हे ज्या मिरच्या आहेत, शंकेश्वरी मिरच्या, त्या आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. एकदा फेरी करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा व्यवस्थित वाटून घ्यायचे. हे लसूण घेतलेले आहेत आपण, हे आपण टाकणार आहोत. हे लसूण टाकायचं आहे. त्यानंतर आपण आता खोबरं टाकायचं आहे. आम्ही 1 नारळाचं हे किसून घेतलेलं आहे. आता आपण हे वाटून घ्यायचं आहे सर्व. ह्याची आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे, तर आपण थोडं पाणी टाकूया. पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करायची आपल्याला ह्याची. हे बघा, आता हे थोडंसं बारीक झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकतोय. हे आपल्याला सर्व टोमॅटो टाकायचे आहेत, आपण थोडे थोडे करून टाकतोय. हे बघा, कलर किती सुंदर आलेला आहे. यात आपण अर्धा चमचा मी हळद टाकते आणि पुन्हा एकदा हे करून घेते, मिक्सर लावून घेते. बारीक झालेलं आहे. आता आपलं वाटण करून झालेलं आहे. आता आपण टोमॅटोचा असा फोडणीला टाकतोय. मी गॅस तापत ठेवते. आता गॅस तापत ठेवला आहे. तोपर्यंत आपण हे जे लसूण आहेत, मी हे लसूण ठेचून घेते फोडणीसाठी. हा गावच्या नदीमधून आलेला हा दगड आहे. ठेचून झालेलं लसूण आता आपण तेल टाकूया. तेल आपल्याला असंच टाकायचं आहे, कारण का मसाला तेलात परतवायचा आहे आपल्याला. पूर्ण मसाल्याला तेल सुटेपर्यंत, त्याच्यामुळे आपण तेल जरा असं टाकतोय. मीडियम गॅस करायचा आहे आपल्याला. तेल तापलेलं आहे. त्यात लसूण टाकूया ठेचलेले. लसूण मस्त तांबूस एकदम छान झाला. लसणाचा खमंग वास येतोय. आता आपण हे वाटण जे केलेलं आहे, ते आपण ह्यात टाकणार आहोत.
बघा तुम्ही लसूण मस्तपैकी तांबूस होतोय. तांबूस झालं लसूण, आपण टोमॅटोचं सार टाकणार आहे. तांबूस झालाय. आता मस्त आपण हे जे आहे तेलात व्यवस्थित आपल्याला पूर्ण हे करून घ्यायचं आहे. हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. हे जर व्यवस्थित हे मसाला तेलात परतून घेतला आणि मसाल्याला तेल सुटलं ना की टोमॅटो साराची चव एकदम छान असते. हे 10 ते 15 मिनटं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. हलवत राहायचं आहे कारण खाली लागेल टोमॅटोचा सार, त्याच्यामुळे माझे वाटण येते. मी व्यवस्थित परतून व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे टोमॅटोचा कच्चेपणा हा लसणाचा उग्रपणा हा गेला पाहिजे, त्यासाठी आपण हे परतून घेत होतो. आता ह्यामध्ये पाणी टाकणार आहे मी. आपलं हवं इतकं म्हणजे तुमच्या प्रमाणात तुम्ही कसं खायला त्यामुळे पाणी टाकायचं आहे. ह्यात आपण मीठ टाकणार आहे चवीनुसार. टोमॅटोच्या साराला ना एक खडा मीठ जास्त असेल ना तो उत्तम. अजून लागतंच त्याला मीठ, छान लागतं. एक खडा जास्त असेल मीठ तर चवीला. व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आता आपण शेवटला हे कोकम टाकणार आहोत. ज्याला आंबटपणा जास्त नको असेल तरी नाही टाकले तरी चालतील. आता हा कड आला की आपला टोमॅटोचा सार तयार आहे. कड आलेला आहे मस्त. खमंग वास सुद्धा येतोय छानपैकी आणि कलर बघा किती छान आलेला आहे. आता आपण टोमॅटोचा आपल्याला झालेला आहे टोमॅटोचा सार. तर आपण गॅस बंद करतोय आता. तयार आहे आपलं हे टोमॅटोचं मालवणी स्पेशल टोमॅटोचं सार. मच्छी कधी खावीशी वाटली आणि मिळाली नाही तर आपण हे टोमॅटो सार सुद्धा मस्तपैकी लागतं आणि छान लागतं. हे सुद्धा आपण भातासोबत खाऊ शकतो. ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि काय तुमचे सजेशन असतील तर तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि ही व्हिडिओ बघितल्याबरोबर तुमचे खूप खूप धन्यवाद.